श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 11 ओम नमो भगवते आदिनाथाय। श्री गणेशाय नमः। श्री गुरु नंगे स्वामी नमः। परब्रह्म विश्वव्यापकाय नमः। निरंजना तू जय जयाजी निरंजना। पतित पावना चित्तघना राजया तू मनमोहना। गुरुस्वामी दत्तमूर्ती आनंद घन सिद्धनाथांचे शिरोरत्न। ब्रह्मा विष्णू महेश त्रिगुण सर्वची तू। त्रिगुण मायाचा अधिपती अखिल विश्वचालक शक्ती। माया हरी दत्तात्रय मूर्ती नमो विश्वव्यापका। जगच्चालका जगदोद्वारा विश्वव्यापका विश्वंभरा। भक्तपालका भक्तोद्वारा दत्त गुरु मूर्ती। दत्त निरंजन एकदंता ब्रह्मा विष्णू महेशासी सत्ता। जगतारका करुणी अकर्ता अलिप्त जगी। त्रिगुण मूर्ती नटला हरी गुण गुणातीता विश्वांतरी। ज्ञान विज्ञान तुझिया उदरी सर्व व्यापका। त्रिगुणाचा तू अवतारी माया ब्रह्म तूची चराचरी। सगुणा निर्गुणा सर्वातरी जगी नटला। जगी आत्मव्यापक जीवन तुझी लीला जगी परिपूर्ण। कर्तव्य करीसी ज्ञान विज्ञान स्वामी राया। संत सुखाचा घेऊनी आधार कर्तव्य करीसी वैराग्य थोर। सत्य भावनेचा जातो पूर भक्ती मार्गाचा। भक्ती मार्ग स्वरूपात वाणी अनंत युगे गेली होऊनी। अवतारासी आले घेऊनी भक्तास्तव। भक्ती महिमा वर्णावया नंगे स्वामीची सर्व माया। भक्ताकरिता नटला राया श्रीधर। श्री गुरु दत्त निरंजन ओम ब्रह्माय नमः परिपूर्ण। भाविक भक्ता तू समसमान न समजे जगी। जगमय झाला परिवार जगामध्ये तूच अवतार। चराचरी भरला सार परी उरलासी। सकळ जनांचा तू कैवारी आल्या संकटा दूर करी। भाव भक्ती पाहुनी करी देसी मान। ज्याची जैसी असे भक्ती त्यासच मिळे तुझी शक्ती। बोध समर्थासी देई मुक्ती पारंगत। पारंगत ज्ञान सर्वा ठाई संत स्वरूप रूपात होई। दुर्बुद्धीची नको सोयी तोची जाणी जय। जाणे निज भक्तीचा जिव्हाळा आत्मज्ञान अंतरी सोहळा। ज्ञान दृष्टीचा तू आंधळा का भुलविसी। भूल पाडीसी मज अंतरी तूच नटला नर नारी। ऐसा तू नंगा श्रीहरी डव्हे गावा। डव्हे गावी वस्ती पारावर हनुमंता चरणी तपथोर। कर्मयुगाचा केला बाजार सदा सर्वदा। सर्व काळ देही विदेही देहामध्ये देव नाही। पाहता पाहणे दृष्टी नाही सुख त्या दृष्टीचे। देही सुखावले माझे मन धन्य तू नंगे भगवान। वैराग्य साधिले परिपूर्ण डव्हे गावी। दृष्टी सुखाचा योगी आंधळा स्वरूपी भरला घननिळा। अंतरी पाही श्रीकृष्ण सावळा मन व्यापिले कर्म ध्यानी। ध्यानामध्ये माया धरणी आत्मज्ञान योग करणी वाजे ना कसर। बासरी वाजे मन पवन आत्मज्ञान तू स्वरूप जीवन। वायू अग्नी पाणी निर्माण त्रिगुण आत्मा। त्रिगुण आत्मा स्वरूप केले रूप रूपांतर रूप वहिले। जगमय प्रकाशित झाले नंगे स्वामी। नंगे स्वामी योगी थोर पंचतत्वे प्राणसार। स्थूल सूक्ष्मादी सर्व घर मूळ माया। मुळापासूनी बीज ओंकार वायू साठविला जन्मथोर। मृत्यूचा खुंटला बाजार चिरंजीव अससी। चिरंजीव जगी अससी भक्ती वीन कैसा दिससी। ज्ञान दृष्टी स्वरूपासी राहसी सदा। सदा दिससी वारंवार वायू पाणी अग्नी सर्वसार। त्रिगुण आत्मा मूळ घर चार खाणी। चार खाणी योनी 84 रूपी रूप भरला साक्षात। अनुरेणू प्रत्यक्षात रूप सर्वा ठाई। रूपांतर जरी झाला तरी जो ओळखी तुला तो ब्रह्मची होऊनी ठेला ब्रह्मची जाणे। ब्रह्मची जाणे ब्रह्मस्वरूप तुझेच स्वरूप पाहता रूप। तुची नटला हृदयी अरूप न समजे त्यासी। न समजे ब्रह्मादिकासी योगावीन कैसा कळसी। अनुरेणू सूक्ष्म रूपासी कैसी ओळख। भाव भक्तीत तुची नटसी तुची सर्व स्वरूप होसी। त्रिगुण आत्मा मूळ जयासी तोची ओळखे। ओळखी तुझी त्रिगुणातीत प्रारब्ध कर्माची न चाले मात। तैसा देही आत्मा साक्षात परंपरा।
सांगता येईना ओळखी, जैसा आहे रत्न पारखी. सदा दृष्टी पाहे होई सुखी, निमग्न सदा. निमग्न तो सदा अंतरात, योगिया राही ध्यानस्थ. अंतरीचे भेद हृदयात, परी वेगळा. वेगळाची राहे अंतरी, ईश्वर नामे कर्म करी. जगा ओळखी योगी मुरारी, ईश्वर सखा. योगी देवा नाही भेदभाव, जगामध्ये योगीच देव. भक्ती विण नसे अनुभव, करावी भक्ती. भक्ती करावी सद्भावना, अंतरी नसावी दुर्वासना. तेव्हाच साधे ईश साधना, पूर्ण भक्तीमुळे. भक्ती केली रामरायांनी, राम आत्मा स्वरूप रूपानी. रूप रूपात स्वरूप गुणी, त्रिगुण आत्मा. आत्मा ईश्वर भक्ती जयासी, भक्ती भावना सुख देहासी. देह भक्त स्मरतो रूपासी, रूप ईश्वर. भक्ती केली जयापरी, तैसी त्याची शक्ती खरी. ज्ञान विज्ञान सृष्टी सारी, भक्त मोठा. भक्त ज्ञान युग झाले, अवतारासी गुण आले. कर्म विभाग सर्वची झाले, कैसे प्रारब्ध. प्रारब्ध चुकेना ईश्वरी, भक्ती महिमाच सर्व थोरी. देवादिकास भक्ती खरी, भक्ती श्रेष्ठ. भक्ती श्रेष्ठ जयासी, तोची आवडे सर्वासी. सर्वाठाई ऋषिकेशी नाम रूप. भक्ती केली नाम नारद, भक्ती महिमा लागला छंद. त्रिकाळ वाचा ज्ञान गोविंद, ज्ञान गंगा. ज्ञान गंगा स्वरूप नसे, पाहण्याकरिता काही नसे. शोधता सर्व ठाव नसे, असोनी अलिप्त. भक्ती केली मातृगणा, शक्ती माया ब्रह्मज्ञाना. युग युगाची केली रचना, देव दैवत. भक्ती सारखी नाही सुख, भवसागराचे नसे दुःख. ईश्वर भेटे भक्ती सन्मुख, सदा सर्वदा. भक्ती महादेव आत्मा राम, तत्व मिळाले तत्वा पूर्ण नाम. सगुण निर्गुण करी काम, भक्त जाणावा. ब्रह्मा विष्णू जग जगांतरी, महादेव दैवत अंतरी. नाही चुकले देव देवेश्वरी, मूळ भक्तीचे. भक्ती केली कर्मसागरा, म्हणून आला अवतारा. नदी नाले साठवी उदरा, समुद्र तोची. भक्ती केली पहाड पर्वत, पाच तत्व रूप रूपात. दृष्टी पाहता नसे साक्षात, अवनीवरी. भक्ती सारखे नाही धन, तेथेची दैवत परिपूर्ण. ईश्वराचे मूळ ठिकाण, भक्ती जाणावी. भक्ती केली सगुण देहात, नंगे स्वामी नाथ भगवंत. दत्त नाम सदा हृदयात, सर्व काळी. दत्त नाम निर्विकार, चार वाचा मुख्य थोर. त्रिगुण आत्मा मूळ घर, ओम दत्त स्वामी. ओम दत्त नामाचा उच्चार, ब्रह्मांड वेळी मूळ ओंकार. आकाश पृथ्वी मध्ये थोर, नाम दत्ताचे. दत्त नाम त्रिगुणातीत, ब्रह्मा विष्णू महेश त्यात. नवनारायण योगात, सत्ते तुझिया. जगामध्ये तुझी अधिपती, देवाधी देव करीती स्तुती. नाम स्मरती युगाप्रती, अवतारा कारणे. तुझिया सत्ते अवतार, युग योगाचा परिवार. नरदेहाचा उद्धार, होऊच नाशके. ऐसा तू जगाचा श्रीरंग, स्वयंप्रकाश न होई भंग. आकाशी भानू मूळ स्तंभ, परिवेगळाची. दत्त नाम त्रिगुणाचे, भाव भक्तीत घ्यावे वाचे. स्मरण करावे तयाचे, मिळे भक्ती सुख. दत्त नाम जनता जनार्दन, चराचरासी करी पावन. त्रैलोक्यात तुझे गमन, अलिप्त जगी. पिंडी ब्रह्मांडी तुझी करता, तारक मारक तुझी सत्ता. भाव भक्तीसी मुक्ती देता, ज्या त्या परी. जगच्चालक विश्वव्यापक, दत्त निरंजन तूच एक. त्रिगुणातीत मानसी सुख, माया त्रिगुणाची. त्रिगुण माया जगी थोर, अलिप्त आहे सर्वात सार. मुळापासूनी झाला विस्तार, परिवार मायेचा. माया आहे जगी पवित्र, निर्मी येल्या योनी सर्वत्र. चार खाणी कुळ गोत्र, माया सर्वासी. मायेमध्ये सर्व जन, ब्रह्मा विष्णू महेश जाण. देव दैवत केले निर्माण, माया सर्वासी. बहुनामी मिळवणी गेली, कर्म वर्मासी लाधली. भाव भक्ती प्रगटली, शक्ती ज्ञान. खेळ असती मायेचे, सत्य असत्य कर्माचे. देही बनविले साचे, जग निर्माण. जगामध्ये सर्वाचा सार, भाव भक्ती आहे ईश्वर. कर्म धर्म वर्म सविस्तर, बोध ज्ञानी. सामर्थ्य बला नसे आकार, दत्त नाम त्रिजगती थोर.
नवनाथांचे मूळ घर दत्तात्रय स्वामी. नंगे स्वामी मच्छिंद्रनाथ, स्वयं नामतया हृदयात. ध्वनी निघतसे वाचेत सहजची, सहजची निघे उच्चार. दत्त नामी योगी थोर, देही विदेही अवतार दत्त नामाचा. दत्त नाम त्रिगुण साचा, आकाश पृथ्वी मध्यम वाचा. वायू जीवन परितेजाचा तत्व तत्वासी. पंचतत्व पंच प्राणासी, रज तम सत्व गुणासी. स्थूल सूक्ष्मादी कारणासी, नाम ओम दत्त. ओम दत्त नाम चराचरी, सप्त धातू वाचा वैखरी. 14 चक्रे त्रिकुट शिखरी दत्त नामाचे. दश इंद्रिये दशवे द्वार, शून्यामध्ये ओम आकार. नाभी कमळा बीजांकुर दत्त आत्मा. 4 खाणी 84 योनी, आत्मा आहे त्यांच्या रूपाने. रूपांतर सर्व ठिकाणी रूप आत्म्याचे. दृष्टीमध्ये जे जे दिसे तेच रूप अंतरी वसे. दत्त नाम जयासी भासे, धन्य तोची. तोची रंगला दत्त नामी, रूपात रूप परब्रह्मी. गुणधर्म त्याचे सत्कर्मी, ओळखी जग. देहाची होई घडामोड, परिणामाची होते वाढ. योग युगाची आहे जोड संगतीने. अनंत युगे होऊनी गेली, नाम कीर्ती अमर राहिली. सृष्टी स्वरूपाने व्यापिली, चिरंजीव जगी. जगी नामे असती अनेक, परी आत्मा स्वरूपी एक. ईश्वर आहे जगव्यापक, नाम रूपासी. ईश्वराचा सदा अवतार, रूप नसता साक्षात्कार. नाम ठेविले जगडंबर, चराचरासी. दृष्टी दिसेना रूप तयाचे, स्वयं बोल निघती वाचे. तत्व तत्वासी भरले साचे, तयाची शक्ती. पाहण्याकरिता भक्ती नसे, कर्म करिता सर्व भासे. रूप रूपात गुप्त वसे, ज्या त्या परी. ज्याचे तयासी समजेना, परिभाव भक्ती चुकेना. सत्कर्मासी ढळेना सहजा सहज. कर्मवर्म समजेना त्यासी, मन बुद्धी भूल देहासी. मानापमान नसे मनासी, ज्ञानी समर्थ. समर्थ आहे जयाचे ज्ञान, तयासी नसे अभिमान. स्वार्थासी तो न देई मान, लीन वृत्ती सदा. लीन वृत्तीत परमार्थ साधे, भाव भक्तीत मन बोधे. दुष्कर्म तयासी न बाधे आपोआप. काही नसता ध्यानी मनी, सहज नाम येई करणी. वाचे मध्ये उमटे ध्वनी, बोल अपार. तोच जाणावा अंतरात, देव पहावा हृदयात. स्वयं शक्ती करी जागृत, देही विदेही. साक्षात्कार तया प्रती, ज्ञान विज्ञान तयाची स्थिती. दत्त नाम प्रगटे शक्ती, समजेना तया. योगी यांच्या हृदयात, दत्त नामाचे सामर्थ्य. स्वयं प्रकाश रूपात, विदेही सदा. नंगे स्वामी सद्गुरुनाथ, सदा विदेही ध्यान रूपात. मिळवणी गेले दत्त नामात, रूप रूपासी. ओम दत्त नंगे स्वामीनाथ, नाम मिळाले नाम रूपात. कर्मदेहासी झाले अलिप्त, डबे गावी. नंगे स्वामी अनंत नामाचे, ओम बीज मूळ असे तयाचे. लक्ष अलक्ष कर्मसाचे, बीजारोपण. पंचतत्वात बीज ज्याचे, ओम सोहम नाम तयाचे. देहामध्ये रूप वायूचे, चराचरी. सर्वाठाई तुझी माया, बहुनामी रंगली काया. नंगे स्वामी गुरु सखया, भक्ता उद्धारी. गुरु महिमा अगाध शक्ती, गुरुच देई ज्ञान भक्ती. गुरु नामीच मोक्ष प्राप्ती, गुरु समर्थ. गुरुविन कैसे सार्थक, जन्मा येऊनी नसे सुख. भवसागराचे भोगी दुःख, सदा सर्वदा. म्हणून करावा गुरु, गुरुच नेई पैल पारू. गुरुविन दुजा नसे तारू, संसाराब्धी. गुरुचरणी असावे लीन, भाव भक्तीत ठेवावे मन. माता पिता गुरुदेव पूर्ण, सार्थक जन्माचे. गुरुमुखी बोध ऐकावे, बोधापरी सदा वागावे. सारासारी लक्ष असावे, निज ध्यासी. निज ध्यास ठेवा अंतरात, भाव भक्तीत नसावा स्वार्थ. गुरु कृपा होई साक्षात, परी सांगता नये. ज्याचा त्यालाच अनुभव, तेव्हाच कळेल गुरुदेव. ध्यानी मनी सदा घेई नाव अहर्निशी. निष्काम भक्ती बळकट, गुरु मार्ग सापडे वाट. परमार्थाचा चढे घाट, गुरु कृपे. परमार्थ मार्ग कठीण, सदा जावे गुरुला शरण.
काम क्रोध करुणी लीन शरण निघावे. शरण जावे सद्गुरुला ओम दत्त नंगे स्वामी नाथाला. संसारी मुक्ती मिळे तयाला तुटे भवपाश. गुरु नामी तरले अपार नवनाथ सिद्ध थोर थोर. ऋषी मुनी सर्व अवतार नामेची तरले. नामे तरले जळी पाषाण नाम जाणे नळ नीळ पूर्ण. राम भक्त वायू नंदन उद्धरिले नामी. हाके सरसा धावनी आला स्तंभातुनी प्रगट झाला. नाम घेता दृष्टी दिसला प्रल्हादा कारणे. अनंत रूपे निर्माण झाली नामामध्ये मिळून गेली. अंती नामे अमर राहिली चार खाणीसी. सृष्टीचा बनला आकार मुळापासूनी झाला विस्तार. ओम सोहम दैवत थोर परिवार तयाचा. विराट रूप साक्षात ओम सोहम भरले तयात. अणु रेणू सूक्ष्म रूपात सर्वा ठाई. पिंड ब्रह्मांड त्याचे ठिकाण मध्ये भरले स्वरूप पूर्ण. वायू आत्मा जगजीवन सर्व रूपी. विडा पिंगला मार्ग तयाचा. सुषुम्ना घाट जाणा योगी याचा. त्रिकूट शिखरी उन्मनी साचा ज्योती ज्योत राशी. उत्तर दिशा चंद्र ज्योत चंद्रभागा सर्व तीर्थ. गंगा यमुना दिसे त्यात त्रिकुटासी. ज्योती ज्योत त्रिकुटी पूर्ण नासागरी दृष्टीचे ध्यान. भ्रुकुटी ओढावे नयन प्रकाश ब्रह्मांडी. ब्रह्मांडावरती आकाश ऊर्ध्व शून्य भानुरूपास. किरण तयाचे पिंडास प्रकाश सर्वा. वसती नयनाच्या आगरी दाही दिशा प्रकाश नगरी. रूप तयाचे चराचरी सूक्ष्मा कारणे. पाच तत्व सप्त धातुसी कर्म लागले तयासी. अलग गुण रूपासी नाम वेगळे. पिंड ब्रह्मांडासी नाम दिले नाम रूपात रूप आले. देह नाम प्रगटविले वेगळे नाम. नंगे स्वामी नाम जगात जगमय झाला रूपात. नाम आहे स्वरूपात निर्विकारासी. निर्विकार असे जयापरी सूक्ष्म कारणादी भीतरी. देही विदेही देह नगरी नाम रूप. लक्ष योनीचा संसार नाम झाले चराचर. नामाविन नाही उद्धार करावी भक्ती. भक्ती ज्ञान ज्ञान ज्ञानेश्वरी. प्रवृत्ती होई निवृत्ती सारी. सर्वच आले या शरीरी देव देवता. जोवरी नाव देह असता परमेश्वर नाही तत्वता. देह सोडूनी वैराग्य अहंता तोची मोक्ष पावे. मोक्ष पद सायुज्यता चार मुक्ती साधे भगवंता. भक्ती नेनून या देह तत्वता दैवत तोची. ईश्वर नाम नाही रूप रेखा आत्मा ईश्वर नाही लिखा. साधू संत ज्ञानची देखा भक्ती वैराग्य. भक्ती करा सत्य बलाने ज्ञान मुक्ती योग रूपाने. जन्मोजन्मी हेच साधने परिवार सारा. नंगे स्वामी नाथाचे जीवन योगी याचे रूप परिपूर्ण. हठयोगी या मार्ग ज्ञान नाम दत्ताचे. तीन गुण गुणातीत रज तम सत्व परित्यात. ब्रह्मा विष्णू महेशात नाम दत्तात्री. तीन शिरे सहा हात सहा शास्त्र पुराणात. ओम दत्त मूळ दैवत नमन नाथाचे. त्रिगुण आत्मा मूळ ओंकार मुळापासूनी सर्वच सार. दत्त दत्त त्रिवाचा थोर नामाय नमः. सगुण साकार माया मातृका अणुरेणू स्वरूपी लेखा. दत्त नाम योगिया सखा ईश्वर नाम. ईश्वर नाम भूती लीन भाव भक्ती करी समाधान. देह ज्ञानाचे ज्ञान पूर्ण परमहंसची. परमहंस नंगे स्वामी सद्गुरुनाथ परब्रह्मी. मूळ पाया सर्व वर्मी गुणातीत. गुणकर्माचे भाग पडिले ज्ञान विज्ञान सर्व लाधले. नंगे स्वामी प्रगट झाले डव्हे गावी. डव्हे गावी कर्म कर्तव्यात सगुण साकार माया जगात. ज्ञान दृष्टी आंधळा गुप्त न समजे जगी. आंधळ्याची काया वेडी आत्मज्ञान धुवोनी पासोडी. प्रपंचात बनविली घोडी माया ब्रह्म तो. माया ब्रह्म एकची झाला स्वरूपासी रूप मिळाला. स्थूल देह सोडूनी गेला नाम अमर. नंगे स्वामी अमर झाले दत्त नामी मिळून गेले. जगामध्ये नाम राहिले ओम नंगे स्वामी. नंगे स्वामी सद्गुरुनाथा जग व्यापका जगी सत्ता. करता रक्षिता तुमची हरता त्रिमूर्ती स्वामी. ब्रह्मा विष्णू शिव अवतार हठयोगी तुझी ईश्वर. युगायोगी योगासी थोर अवतार घेसी.
विश्वनाथ सांगतसे वाणी, सद्गुरु सखा जाणा म्हणी, सद्गुरूची ईश्वर जाणुनी, करावी भक्ती सदा. अध्यायी केले असे कथन, दत्त नामाचे महिमान, भावभक्तीचे कर्तव्य पूर्ण वर्णियेले. स्वयंबोल नंगे स्वामीचे, विश्वनाथ वदती वाचे, लिखाण असे पंडिताचे, सखाराम सेविला. एकादशोध्याय गोड हा, ओवी संख्या 151. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः. हरे नमः.